अनंत टीदे रिफ्रेश हमी। मणिपूर इथं महिलांसोबत घडलेल्या घटनेबाबत माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी संताप व्यक्त केलाय। पत्रकार परिषदेत ते बोलत होते। मणिपूरमध्ये जी अत्यंत महिलांच्या बाबतीत जी घटना घडलेली आहे ती संपूर्ण जगामध्ये त्याचा निषेध झालेला आहे आणि जवळजवळ आज 75 दिवस झालेले असताना सुद्धा अजूनही मोदी सरकारला त्याची जाग आलेली नाही। या बाबतीमध्ये या राज्याचे मणिपूरचे मुख्यमंत्री यांनी या प्रकरणामध्ये पूर्ण दुर्लक्ष केलं। या दोन समाजामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तेढ निर्माण करण्यामध्ये मोदी सरकार पूर्णपणे जबाबदार आहे। या गोष्टीवर जर योग्य वेळी आक्षेप घेतला असता, कारवाई केली असती तर अशा तऱ्हेची संपूर्ण आपल्या भारत देशाची बदनामी सगळ्या जगामध्ये झाली नसती। आणि अत्यंत दुर्दैवाची बाब म्हणजे या सगळ्या घटनेमध्ये पोलीस पूर्णपणे त्या जबाबाबरोबर होते। महिलांना लग्न करणं, बलात्कार करणं अशा तऱ्हेच्या गंभीर घटना या पोलिसांच्या सहमतीने घडलेल्या ते व्हिडिओमध्ये दिसत आहेत। आणि व्हिडिओ आल्यानंतरच मोदी जागे झाले आणि त्याच्यावर भाष्य करायला लागलेले आहेत आणि कारवाई करतो म्हणतायत। आज आपण पाहतो आहोत की संपूर्ण जगामध्ये भारताची मान खाली झालेली आहे की अशा तऱ्हेने शासकीय यंत्रणाच मदतीला घेऊन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून अशा तऱ्हेचा घटना भारतामध्ये घडत आहे। मोदी सरकारने या बाबतीमध्ये राजीनामा दिला पाहिजे। अशा तऱ्हेची इतक्या गंभीर स्वरूपाची संपूर्ण मानवजातीला काळिमा लावणारी अशा तऱ्हेची दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ती सगळ्या जगाने पाहिलेली आहे। आणि म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन केलेलं आहे। काळ्या फिती बांधून पावसामध्ये सगळीकडे आंदोलनं होत आहेत। आमच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये होत आहेत आणि आपण पाहतो आहोत की आमच्या महिलांच्या आपल्या प्रदेश प्रतिनिधी अर्चना घारे परब मॅडम आहेत, दुगाशी मॅडम आहेत, त्याचप्रमाणे आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्षा रेवती राणे आणि आमच्या महिलांच्या आणि त्याचप्रमाणे इतर आमचे सगळे पदाधिकारी तरी कमी संख्येने आपल्याला दिसलो तरी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेबांना मानणारा राष्ट्रवादी काँग्रेसला राजीनामा देऊन तिथे राष्ट्रपती राजवट निर्माण करून योग्य अशा तऱ्हेचा न्याय त्या महिलांना मिळाला पाहिजे। आणि समाजामध्ये या देशाची मान जी खाली केलेली आहे ती पुन्हा जर आपल्याला सावरायची असेल तर याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही की राष्ट्रपती राजवट आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।